केळंबे लांजा रत्नागिरी येथील यशस्वी कलाकार आणि उद्योजक निलेश सुवारे यांनी यावर्षी प्रथमच 100 गणपती मूर्ती अमेरिकेमध्ये पाठवलेल्या आहेत. त्यांचं याबद्दल सर्वत्र अभिनंदन होऊ लागलंय. निलेश सुवारे या कलाकाराने यापूर्वी आकाश कंदील अमेरिकेला पाठवून अमेरिकेच्या व्हाईट हाऊसवरती आपला कंदील लावण्याची इच्छा दाखवली होती. या दृष्टीनं वर्षभर कंदील प्रोडक्शन करून ते अमेरिकेमध्ये आणि इतर ठिकाणी वितरित होत आहेत. मोठमोठ्या मॉलच्याही ऑर्डर येत आहेत. दरवर्षी काहीतरी नवीन करण्याच्या इराद्यामुळेच यावर्षी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर 100 गणपती मूर्ती अमेरिका येथे पाठवण्यात आलेल्या आहेत. यानुसार ट्रायलसोबत 100 गणपती मूर्त्या अमेरिकेला पाठवण्यात आल्यात. यामध्ये अनेक टेक्निकल अडचणी आलेल्या होत्या, मात्र बाप्पांच्या कृपेनं यातून मार्ग निघून सदर मूर्ती यशस्वीपणे अमेरिकेमध्ये दाखल झाल्यात. गेली अनेक वर्ष आम्ही इको फ्रेंडली कंदिलाचा व्यवसाय करतोय आणि त्या माध्यमातून आम्ही इको फ्रेंडली कंदील हे संपूर्ण भारतभर आणि परदेशातही आम्ही एक्सपोर्ट करतो. आणि त्या अनुषंगाने आम्ही अमेरिकेमध्ये यावर्षी एक गणपती म्हणजे इको फ्रेंडली गणपती पाठवण्याचा एक मानस आमचा होता की गेली अनेक वर्ष आम्ही त्याच्यावर अभ्यास करत होतो की ते कशा पद्धतीनं आपल्या अमेरिकेपर्यंत पोहोचतील. जनरली मातीच्या मूर्त्या ह्या थोड्या पाठवण्यासाठी अवघड असतात. मग त्याच्यामध्ये आम्ही थोडा अभ्यास करून त्या कशा पाठवल्या जातील याचा विचार केला आणि ह्या वर्षी आमचं ते जी आमची इच्छा होती गणपती मूर्ती अमेरिकेमध्ये पाठवण्याच्या ते आमची पूर्ण झाली. या गणपती बाप्पांच्या मूर्तींना उत्तम प्रकारे अमेरिकेमध्ये मागणी असून पुढील वर्षी देखील अजून मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असल्याचं सुवारे यांनी म्हटलंय. बेरोजगारी आणि आर्थिक मंदीच्या कालावधीत देखील डगमगून न जाता सुवारे यांनी इच्छाशक्तीच्या जोरावरती तरुण वर्गाला एक आदर्श दिलेला आहे. कोकण कट्टा लाईव्ह रत्नागिरी आणि सोबतच दापोलीमधील सर्व घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकण कट्टा लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा.